नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका। आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली की आपण एकत्रपणे तिथं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महानगरपालिकेत कुठल्याही निवडणुकीच्या करता तयारीला लागतात। आज तर ते सत्ताधारी पक्ष आहे, केंद्रात सत्ता आहे त्यांची, राज्यात सत्ता आहे त्यांची, आणि त्यांचं बरेच वर्षाचं स्वप्न आहे की आपल्याला मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, ज्यावेळेस मुंबईमध्ये शिवसेना निवडून आली, आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली की आपण एकत्रपणे तिथं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महानगरपालिकेत कुठल्याही निवडणुकीच्या करता तयारीला लागतातच। आज तर ते सत्ताधारी पक्ष आहे, केंद्रात सत्ता आहे त्यांची, राज्यात सत्ता आहे त्यांची, आणि त्यांचं बरेच वर्षाचं स्वप्न आहे की आपल्याला मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, ज्यावेळेस मुंबईमध्ये शिवसेना निवडून आली आणि शिवसेनेने महानगरपालिका ताब्यामध्ये घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेना पक्ष हा कोकणामध्ये आणि मग महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये पोहोचला। आज एवढी मोठी महानगरपालिका, एवढं मोठं बजेट, माझ्या माहितीप्रमाणे काही देशातल्या राज्यांच्या बजेटपेक्षा मुंबई महानगरपालिकेचं बजेट जास्त आहे, आणि त्याच्यामुळं त्यांची इच्छा आहे। मागच्याही निवडणुकीमध्ये ते एकत्र होते, भाजप शिवसेना एकत्र असताना पण ती महानगरपालिका ताब्यामध्ये घेण्याच्या करता त्यांनी सगळं सर्वस्व पाण्याला लागलं, परंतु त्याही वेळेस जनतेने थोडासा जास्तीचा कौल शिवसेनेलाच दिलेला होता। आता मात्र वातावरण जर बघितलं तर तुम्ही सर्वे केला तर आत्ताच्या काळामध्ये मुंबई शहरातल्या लोकांना निश्चितपणे शिवसेनेबद्दल एक सहानुभूती आहे। ज्या प्रकारे मधल्या काही राजकीय घटना एक वर्षापूर्वी घडलेल्या होत्या त्याच्यातून शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना तिथनं पायउतार व्हावं लागलं आणि त्याच्यातून एक सहानुभूती मिळालेली आहे। सर्वे येत आहेत, त्या सर्वेमध्ये देखील शिवसेनेला जागा जास्त दाखवत आहेत आणि त्याच्याकरता ह्यांनी सगळ्यांनी ताकद लावली। तुम्ही बघितलं केंद्रातले पण मंत्री येतात, त्यांचे केंद्रीय राष्ट्रीय अध्यक्ष पण मधल्या काळामध्ये येऊन गेले, आणि प्रत्येकाचं ध्येय असतंच ना की आपला पक्ष वाढवण्याच्या करता, आपला पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचण्याच्या करता त्या महानगरपालिका, तिथली स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात यावीत म्हणून त्यांचा प्रयत्न चाललेला आहे। आम्ही त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही आहे। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई शहरामध्ये तसा खूप काही ताकदवान नाही आहे, आमचे कमी आमदार तिथं निवडून येतात, कमी नगरसेवक निवडून येतात। आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली आहे की आपण एकत्रपणे तिथं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लढू। उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की आपण विचार करू, म्हणजे त्यांनी ना म्हणले नाही, आपण बसू, विचार करू, मार्ग काढू। पात्रा निर्भीड सत्य अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।